Hi, am I audible? Just type in chat window, am I audible? आवाज ऐकू येतोय माझा? येस. ओके. येस. आपण फिअर बद्दल बघणार आहोत आज. होफोनोफोनो फॉर फिअर कसं करायचं. त्याबद्दल मी थोडंसं तुमच्याशी डिस्कस करायला आज लाईव्ह आली आहे. तर बऱ्याच कारणांनी आपल्याला भीती वाटत असते. तर फर्स्ट मी माझा एक्सपिरियन्स सांगते, की मला म्हणजे मी ह्याच्याशी कसं डील केलं. तर मला असं मे बी छोट्या-छोट्या कारणांसाठी वगैरे अशी भीती थोडी वाटायची, की आता फॉर एक्झाम्पल YouTube चॅनल आपल्याला चालू करायचा असतो किंवा काय किंवा नवीन गोष्ट जेव्हा करायची असते क्रिएटिव्हिटी वगैरे, तर तेव्हा आपल्याला म्हणजे मला तेव्हा भीती वाटायची, की आता मी हे कसं चालू करू किंवा मला कोणाची तरी मदत लागेल वगैरे असं. पण म्हणजे त्या टेक्निकल गोष्टींमधून वगैरे जावं लागेल असं मला वाटायचं तेव्हा. आणि मग या भीतीशी मी हळू-हळू होफोनोफोनो प्रेयरनी डील करत गेले. तर मग ही प्रेयर मी कशी केली हे मी तुम्हाला आता करून दाखवते. फॉर एक्झाम्पल मला आता YouTube चॅनल वगैरे सुरू करण्याची किंवा काही नवीन काम करायला जातोय आपण त्याची, अशी थोडी-थोडी भीती वाटायची. तेव्हा मग मी म्हणजे या पद्धतीने करायचे. फर्स्ट मी तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर तुम्ही माझ्यानंतर म्हणजे मी तुमच्याकडून पण करून घेईन. पहिले मी कशी केली हे मी तुम्हाला दाखवते. ओके. सो फर्स्ट जेव्हा पण मला भीती वाटायची तेव्हा मी अ, ह्या पद्धतीने करायचे. आय टेक 100% रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ धिस फिअर. आय एम सॉरी डिअर युनिव्हर्स फॉर फीलिंग धिस फिअर. प्लीज फॉरगिव्ह मी फॉर फीलिंग धिस फिअर. जी काही फिअर आपल्याला असेल मला त्यावेळेस वाटायची त्यावेळेस. प्लीज फॉरगिव्ह मी फॉर धिस फिअर. Thank you for healing and cleaning this fear, and I love you. Okay, I'm sorry. Please forgive me. Thank you, and I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. असं मी रिपिटेटिव्हली हे करत जायचे. म्हणजे जी काही भीती मला वाटायची त्यावेळेस छोटी-छोटी जी काही असते आपली जी भीती दैनंदिन जीवनामधली, त्या बाबतीत अशी हळू मी ही प्रेयर अप्लाय करत गेले. त्यानंतर मी आज तुमच्यासमोर लाईव्ह येतेय. म्हणजे खूप बऱ्याच दिवसांपासून माझी इच्छा होती की लाईव्ह जायचं. पण हाऊ टू डू टेक्निकल गोष्टी वगैरे ह्या गोष्टी करण्यासाठी थोडीशी का होईना मला पण फिअर होती. ती ओव्हरकम करून म्हणून मी म्हटलं पहिला व्हिडिओ हाऊ टू यूज होफोनोफोनो फॉर फिअर हाच टाकावा. ओके. सो आता जे कोणी आहेत लाईव्ह चॅटवर किंवा नंतर जे कोणी येतील त्यांच्यासाठी पण. तर आता जे लाईव्ह चॅटवर आहेत, त्यांनी माझ्यासोबत करायला हरकत नाही. प्रॉमिस मी दॅट यू आर डुइंग विथ मी. ओके. टाइप इन चॅट विंडो दॅट यू आर डुइंग विथ मी राइट नाऊ. मी तुमच्याकडून करून घेतेय. हाऊ आय डज इट. ओके. जशी मी केली तशी मी तुमच्याकडून करून घेतेय. सो टाइप इन चॅट विंडो दॅट यू आर रेडी टू डू Ho'oponopono prayer for fear. Okay. Yes. Ready? Type or ready. Are or ready for if you are ready for doing with me and promise you will follow my instructions. Okay. मी जे काही instruction देईल ते तुम्ही follow करताल. ठीक आहे? Yes. Great. Okay. So, uh, first close your eyes, then keep your hands on your heart and gently rub it. Okay. And imagine whatever fear you are feeling.
फॉर एक्झाम्पल कुठलीही भीती असेल तुमची, उंच जागेची असेल, क्लोज जागेची असेल, कुठे जायचंय, काही काम करायचंय, नवीन लोकांमध्ये जायचंय, जी काही भीती असेल, फिअर ऑफ एक्झाम असेल, फिअर ऑफ इंटरव्ह्यू असेल, फिअर ऑफ एनिथिंग असेल, क्रॉसिंग द रोड असेल, छोटीशी जी काही भीती आपली असते, ओके. सो त्यावेळेस तुम्ही ही प्रेयर अप्लाय करू शकता आणि आत्ता माझ्याबरोबर करू शकता. ठीक आहे. सो प्लीज म्हणजे जेंटली रब, कीप युअर हँड ऑन युअर हार्ट अँड जेंटली रब इट अँड से आफ्टर मी. ओके. Dear universe, I am 100% responsible for feeling fearful in this situation. Okay. Close your eyes. पहिले तुमचे डोळे बंद करा. एक डीप ब्रीथ घ्या आणि माझ्यासोबत फॉलो करा. ठीक आहे. टेक वन डीप ब्रेथ. रिलीज. टेक अनदर डीप ब्रेथ. Release. Now keep your right hand on your heart and gently rub it. Repeat after me. Dear universe, I am 100% responsible for feeling this fear. I am 100% responsible for feeling fearful in this situation. I am sorry for feeling so much of fearful in this situation. Please forgive me for feeling this fear. Thank you, dear universe, for healing and cleaning my fears. I love you, dear universe. Repeat after me. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. Now take one deep breath and release. Just open your eyes. ओके. जे आत्ता लाईव्ह पाहतात त्यांनी आय थिंक त्यांनी केलं असणार आहे विथ मी. सो हाऊ डू यू फील? यू कॅन कीप फोकस ऑन एनी फिअर. इंटेन्शन एका फिअरवर तुम्ही ठेवू शकता, जी काही फिअर आहे ती, अँड देन यू कॅन डू. ओके. सो हाऊ डू यू फील right now after doing 2-3 minutes of Ho'oponopono only? Yes. Okay. So promise me that you will do this exercise for 7 days, twice a day. 7 दिवसासाठी दिवसातून 2दा, सकाळी आणि रात्री. ओके. सो व्हॉट यू विल डू, तुम्ही काय कराल की आपली जी 108 मण्यांची माळ असते जपाची, ती एकदा मॉर्निंगला आणि एकदा रात्री झोपायच्या आधी विथ क्लिअर इंटेन्शन दॅट की तुम्हाला ही फिअर क्लिअर करायची. जी काही तुमची फिअर असेल ती इंटेन्शन ठेवून 108 टाइम इन द मॉर्निंग आणि 108 टाइम इन द नाईट बिफोर स्लीप, असं तुम्ही फॉर 7 days करताल. ओके. अँड आफ्टर दॅट मला कमेंट लिहून नक्की कळवा की ज्या काही भीतीसाठी तुम्ही केलं आहे, व्हॉट एव्हर इट इज, म्हणजे रोड क्रॉस करण्याची असू दे, कुठे जाण्याची असू दे,
कुठे स्पीच देण्याची असू दे, जी काही भीती आहे त्या भीतीसाठी जेव्हा तुम्ही होपोनोपोनो करता तेव्हा तुम्हाला कसा एक्सपिरियन्स आला हे मला नक्की लिहून कळवा. डू दिस एक्सरसाइज फॉर 7 days. ओके. फ्रॉम नाव, वन्स इन द मॉर्निंग अँड वन्स ॲट नाईट. ओके. असं 7 दिवस करून मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा तुम्हाला होपोनोपोनोचं जे आहे एक्सरसाइज मी सांगितलं त्यानंतर तुम्हाला कसं वाटलं. ओके. सो डन. येस. ओके. राईट ना. ओके. आणि please subscribe to my channel. If you like my videos, please subscribe my channel. शेअर करा जास्तीत जास्त लोकांना ज्यांना कोणाला असं फिअर्सचा त्रास असेल किंवा पॅनिक अटॅक्स असतील, एनी निगेटिव्ह इमोशन्स असतील, असे जे कोणाला त्रास असतील तर मग त्यांच्यापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पोहोचवू शकता, जेणेकरून फिअर्स आणि त्यासारख्या आणखी निगेटिव्ह इमोशन्सशी ते डील करू शकतील. ओके. सो like my video, subscribe to my channel and comment how you feel after doing 7 days of exercise. दिवसातून 2दा केल्यानंतर तुम्हाला 7 दिवसांनी कसं वाटतं हे मला लिहून नक्की कळवा. सो ओके. अँड जर तुम्हाला माझ्यासोबत होपोनोपोनोचा सेशन अटेंड करायचा असेल, माझे सेशन्स असतात. सो फर्स्ट सेशन जो ॲब्सोल्युटली फ्री आहे तर तुम्ही नक्की अटेंड करू शकता आणि त्यामध्ये सहभागी होऊ शकता. सो फॉर दॅट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला एक लिंक दिली आहे आणि त्याच्यावर तुम्ही क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊन जाल आणि मग त्या ग्रुपवर तुम्हाला झूम लिंक येईल. जेव्हा केव्हा माझं सेशन असेल फर्स्ट सेशन तेव्हा तुम्हाला तिकडे झूम लिंक येऊन जाईल आणि मग तुम्ही ते अटेंड करू शकता अँड जर्नी कंटिन्यू करू शकता. नॉट ओनली फिअर्स, रिगार्डिंग एनी अदर इमोशन्स, एन्झायटी असू दे, पॅनिक अटॅक असू दे, डिप्रेशन असू दे, डाऊट असू दे, सेल्फ डाऊट असू दे, लो सेल्फ एस्टीम असू दे, जे काही निगेटिव्ह इमोशन्स असतात त्याच्याशी होपोनोपोनो प्रेयर नक्की छान डील करते. तर तुम्ही त्याचा एक्सपिरियन्स घेऊन बघू शकता. सो फॉर एक्सपिरियन्स जस्ट पॉज माय व्हिडिओ अँड आता जे कोणी लाईव्हवर असतील त्यांनी पण लिंकला क्लिक करा, जेणेकरून व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन होऊन जाल. ओके. सो जॉईन दॅट ग्रुप सो दॅट तुम्हाला झूमची लिंक येईल आणि तुम्ही ते अटेंड करू शकता माझं फर्स्ट सेशन. सो लाईक माय व्हिडिओ, शेअर टू मॅक्झिमम अँड सबस्क्राईब टू माय चॅनल आणि लगेच बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून नेक्स्ट टाइम जेव्हा लाईव्ह व्हिडिओज येतील अजून वेगवेगळ्या विषयावर अजून छान छान जेव्हा व्हिडिओज येतील तेव्हा तुम्ही ते नक्की अटेंड करू शकता. वेगवेगळ्या सब्जेक्टवर, वेगवेगळ्या इमोशन्सवर आपण होपोनोपोनो लाईव्ह पण करत जाऊ. अँड फॉर डिटेल होपोनोपोनो प्रॅक्टिस यू कॅन जॉईन माय झूम लिंक. ओके. माझे सेशन्स तुम्ही अटेंड करू शकता, तिकडे आपण अजून डिटेल्समध्ये घेत असतो. सो thank you for listening this much. Thank you very much and bye bye. See you in the next video. Thank you very much. Bye.